मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थ संसेवितं भजे। ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः संतु मे जन्मजन्। श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। गंगोळी मल्लेर मठांतू अधिक मासाचे प्रयुक्त जाऊन गेलो। अखंड मास पर्यंत दिवा रात्र हांगे भजनाचे कार्यक्रम ना भजन सेवा व्यंकटरमणाले सन्निधानांतू समर्पण करका म्हणून घेनो गावच्या लोकांनी निर्धार केले। आमगेले कान एक 3-4 महिने पहिले 2-3 महिने पहिले हे निर्धार त्यांनी निश्चय करून आम्ही फेब्रुवारी महिन्यांतू आम्ही मलकोड असताना ते येऊन घेऊन त्यांनी विनंती केले की आम्ही अशी एक कार्यक्रम गांतून घेतले। तन्निमित्तान स्वाम्यानं येऊन घेऊन त्याचे एक दीप प्रज्वालन करून शुभारंभ स्वामेल हस्तेनं जाऊ का। स्वाम्यानं आमका मार्गदर्शन देऊन स्वाम्यानंच आमका त्या एक कार्यक्रमांत उपस्थिती उरून घेऊन आमके एक चालन देऊन घेऊन आमके एक प्रोत्साहन करका म्हणून घेऊन गावचे अनेक लोक महिला वृंद की नाजल आढळित मंडळी की सर्वही लोकांनी येऊन घेऊन विनंती केले। कडे तंतूची कशकी एक आम्ही वाट काण घेऊन आयचे हे एक 3 दिवसाचे वास्तव्य गोंगोळी दिवचेक जाले। त्या नैशीची काल वैक आम्ही प्रार्थनांतू आम्ही देवालेगी सांगून घेतले। आताही आमगेल्या अध्यक्षांनी त्याचे बद्दल उल्लेख केला असा। आमगेले हे 550 कोटीचे राम नाम जपाचे उद्घोष केले तसल हे एक मूलस्थान म्हणून गेलो। कित्याक म्हळ्यार आमगेले कार्यक्रम जाले राम नाम जप जाले किंतु त्या डेट आणि ते स्थळ मात्र आनीक विसरचेक जायना। बाकी कसाने आम्ही विसरताले हे ना हे जाल्ले ते जाल्ले आणि कसाने इतरेक आम्ही विसरताले किंतु ते स्टार्टिंग कसन आसा त्या मात्र आमका केन्नाय विसरचे जायना की गंगोळींतूची 2 स्वामेले जन्म गांवांतूची आम्ही ते राम नाम जपाचे उद्घोष केल्ले। कडेर कडेरी खंयचे रितीरी 550 कोटी राम नाम जप जाल्ले हे सर्व ही आमका केन्नाही उडगा सुरत असेल एक संदर्भ। त्या निमित्तानं आम्ही वैक एक देवाक कृतज्ञता समर्पण करका हे एक स्थळाचे एक विशेष तुरताले ना देवाला एक महिम उरताले उद्घोष केल तसल विषय देवानं ते परिपूर्णताक भेल्ल म्हणले एक भावना आमगेल मनान तशिले ते कशी तरी एक देवाक समर्पण करका म्हणले का आमका विचार आशिलो। ताका एक योग्य समय म्हळ्यार हे अधिक मासाची आमका मेळ घेवन येवन कालच्या दिवसाक प्रार्थना करताना वैकेची मुद्दाम हे विषय आम्ही प्रस्तावन केल्लो आसा। कित्याक म्हळ्यार आमका देवाक कृतज्ञता समर्पण करका। कित्याक म्हळ्यार आमकुटूची दिलील तसले हे मनुष्य जन्म कडे मनुष्य जन्म दिल्यानंतर त्याचे लालन पोषण रक्षण सर्व ही करचे त्या देवा लेगीची असा औस बापू सुरलेर वैकेची त्या औस बापसूकही शक्ती देऊन गेनो आपल्याला चरडा रक्षण करत तसले शक्ती सामर्थ्य ही दिवचेही देवानाची उठूची करतालो त्यातकून नाहम करता हरी करता म्हणून सांगताची प्रत्येक कार्य देवानं मनुष्यालेकडच्यान एक कार्य करूसून घेऊचे म्हणून गे। त्यातकून आमगेला तू सांगितलं असा उपासनेला दृढ चालवावे भूदेव संतासी सदा नमावे सत्कर्म योगे वय घालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे म्हणून सांगितलं असा। सत्कर्म योगे वय घालवावे म्हणून सांगले आपल्याला वय खंय खर्च कर का म्हणून शास्त्र सांगताना सत्कर्म खर्च कडे आपल्याला वय घाल का म्हणून सांगितले।
आणि तोंडातुल्यान कसन करका म्हणून सांगताना सर्वामुखी मंगल बोलवावे म्हणून सांगलं सा. सर्व लोकाले तोंडातुल्यान मंगल नाम येऊ का म्हणून सांगितलं. मंगल नाम म्हळ्यारी देवाले नाम घेतलं म्हळ्यारी त्याची मंगल म्हणून सांगले. आणि हंगा 1 महिन्यापर्यंत दिवा रात्र चूक नाशीची हंगा भजनाचे कार्यक्रम, नामसंकीर्तनाचे कार्यक्रम, हरिसंकीर्तन कार्यक्रम गांतून घेतले. व्यंकटरमणाची प्रेरण दिले आणि व्यंकटरमणाकडच्यान आता वापस प्रेरण देऊन घेऊन तुमच्याकडच्यान करूसून घेतासा. हाजे पैल तुलेन वैकेची गंगोळी गाव एक भजनाचे कार्यक्रमाक प्रसिद्धी पाविल असा. हाजे पहिलेही होड कार्यक्रम हांगा घडले. त्यानेशीची भजनाचे सप्ताह वैकेचे अनेक वर्ष तुलेन हांगा चोलगेन आईल असा. मुकाविल दिवसांतू एक देवस्थानाचेची एक हे जाऊ का म्हणून गेनो कालचे दिवसाक हांगा लक्ष्मी मल्लेर मठ व्यंकटरमण भजना मंडळी वैकेची एक अधिकृत जाऊन गेनो हांगा स्थापन जाल्ले असा. हाजे पहिलेही मध्ये मध्ये वचून येता आशिल्ले, किंतु एक अधिकृत स्वरूप जाऊन गेनो एक स्वामेले उपस्थितींतू कालच्या दिवसाकची उद्घाटन केल्लं असा. सो मुकाविल दिवसांतू हे मंडळीचे सर्वही लोक अनेक गावांत वचून गेनो तांणी तांगेले सेवा समर्पण करत असाची. मुकाविल दिवसांतू अशीची सेवा त्या गावांत आपेलताना तुम्ही वचून गेनो सेवा समर्पण करका. आणि थंयचे लोक गावचे लोक हांग येऊन गेनो हांगबेले भजना सप्ताह संदर्भारी त्यांनी हांगा सेवा समर्पण करता असाची. असल एक अन्योन्य भाव कशी एक भारताच्या हंतू पळयताना भारत देशाचे केलो वस्तू थंय वता, थंयची वस्तू केलो हांग येता. तसले एक बांधव्य आंतरराष्ट्रीय बांधव्य कशी आम्ही दवरून घेतले आमगेल देशातुल्यान अन्य देशातुल्यान, तशीची ह्या भजनाचे सप्ताह संदर्भारी तांगेल देवस्थाना आम्ही वच्चे, आमगेल देवस्थाना त्यांनी येवचे, आम्ही थंय वचून भजन सेवा करचे, त्यांनी हांग येऊन भजन सेवा करचे. हे एक बांधव्य उटू देवस्थाना वटू एक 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 बांधव्य अनेक वर्षातुल्यान चोल नाईल असा. मुकाविल दिवसांतू अशी एक बांधव्य अभिवृद्धी जायत उरका म्हणल्याची उद्देशानं अधिकृत जाऊन गेनो मल्लेर मठ लक्ष्मी व्यंकटरमण भजना मंडळी एक कालच्या दिवसाक नाम अनावरण झालेले असा. हे मुकाविले 1 मास पर्यंत कसन एक कार्य असा, भजनाच कार्य असा. ते देवाल अनुग्रहानं परंपरे सर्वही स्वामीला आशीर्वादानं निश्चित रूपारी बरे रीतीर जाता म्हणले एक विश्वास आमकां आसा. आणि त्या विश्वास येवचे कारण कसन की म्हळ्यार कालच्या दिवसाक तुमगेले उमेदी, कालच्या दिवसाक सकसकाणीची उटू गावचे लोक हांगा उपस्थित उरून घेवन मस्त लोक काल आयले. काली एक पंथा नानाविध कार्यक्रम एकलं थंय प्रदक्षिण घालता असा 108, अनेक सायड हांगा भजन चलत असा, अनेक सायड स्वामेलेक थंय हे जाता असा. सो एक पंथा अनेक कडे देवाले कार्यक्रम कालच्या दिवसाक घडत आशिल्ले. उट्टू लोकांना उमेदेरी हे केलं असा. काल प्रदक्षिण घालताना वैकेची मस्त लोक आशिल्ले, 1-2 लोक म्हणून नाही, प्रत्येक लोक दारले बायल चौडू उट्टू लोकांना कालच्या दिवसाक 108 प्रदक्षिणा कालच्या दिवसाक घालिल्लो असा. सो त्यांना हे उमेदाने पळयताना आमकां कळले की हे 1 मासाचे कसन भजन असा. तांतू कसन एक संशय नासीची बरे रितीर जाता म्हणले एक विश्वासू आमकां त्या पळोवच्याक मेळ्ळो असा. सो आम्ही सर्व लोकांक ह्याची आशीर्वाद करताची की अशी तुम्ही सर्व लोकांना संघटित उरका. एक लोकांक एक व्यक्तीन अनेकल्याक सहकार करका, अनेक व्यक्तीन तुमक सहकार करका. सहकार देऊन घे लास्ट एक उद्देश देवाल सेव जाव का. कोणाक सहकार दिया तो हक्क दित की, तो हक्क दित की. लास्ट आमगेल उद्देश कसन की म्हळ्यारी आमगेल ते व्यंकटरमणू संतुष्टीत जाव का, तागेल कार्य घडका, तागेल वैभव वाढका, नडेरी कसन एक गौरव असा ते अभिवृद्धी जाव का. ह्याची एक मेन उद्देश आमगेल ते. बाकी कसने रूपारी हे सायडातुल्यान की त्या सायडातुल्यान की भजना रूपार की अन्य खंचकी रूपार की कोण की वॉलंटियर्स जाऊन घेन सेव करता, कोण की भजन करून घेन हंग सेव करता, कोण की हंग दान दिवन घेन सेव करता. प्रत्येकाला एक उद्देश कसन की म्हळ्यारी देवाल कार्य जाव का.
देवाल अनुग्रह आमकां मेळका इतले उद्देश विना ह्या उद्देशा भायर आनी कसनेची उद्देश ना आमगेले. आमी येवचे कारणाची मूल ह्याचीची की व्यंकटरमणू गांवचे सर्व लोकांले एक अभिमान मस्त वर्षातुलेन 360 वर्षातुलेन उपासन कोण येईल तसल देव म्हळे 1-2 वर्षा विषय नाही अनेक वर्षातुलेन उपासन कोण येईल तसल देव त्या सन्निधानांतू स्वामीला उपस्थितींतू सर्व लोकांले एक मनोकामना परिपूर्ण जाऊ का. दुसरं कसं की म्हळ्यारी तुम्ही आमगेल राम नाम जप केले सो तुमगेले हे एक हक्का आम्ही वैके छांग येऊन घेऊन तुमका अनुग्रह करना जाल्यार तुमगेल मना एक उरता आशिल्ला. आम्ही मारे 11.5 कोटी राम नाम जप केले एक मासा कितें एक दिवस स्वाम येईल नाच म्हळ्यार फाल्यां ते एक तुम्ही सांगनाची बट आमगेल मनान ते एक मनांत उरता आशिल्ले कित्याक म्हळ्यार तुम्ही तितले एक भावनेन करका म्हणून तुम्ही उट्टू लोकांना हे केले. आमगेल तरी 50 दिवस करका आशिल्ले तुम्ही आमगेले एक विचारिले एक दिवस कडे उरो एक दिवस आमकां त्रास जाता म्हळ्यार कितें आमी 4 दिवस दिले कितें ना जाल्यार आमकां हांगातुल्यान आनी वचका आमकां अनुकूल जालें कित्याक म्हळ्यार गोवातुल्यान बँगलोर वचचे किंता आमकां गंगोळेतुल्यान बँगलोर वचच्याक अनुकूल जाता म्हळ्यार उद्देशान अशी उट्टूची आमी गांथून घेतले. आमकां एक समाधान की आमगेल राम नाम जपाक गांव चुट्टू लोकांना सहकार करून घेवन लागी 11 कोटी मंगल राम म्हळ्यार गंगा राम म्हणल्यार जप केंद्रातुल्यान 11 कोटी लागी राम नाम जप जाले लागी आमगेल 100% अंतू 2% तुमगेल जाले कित्याक म्हळ्यार 5.5 कोटी म्हळ्यार 1% जाता 11 कोटी म्हळ्यार लागी 2% कसन आसा ते गंगोळे गांवांतुल्यान जाले. आमी हाका सांगता आशिल्ले रायप्पाक तुमगेले गांवांत आमी घोशण केले तुम्ही थोडे चड करका म्हणून आमी ताका सांगता आशिल्ले आनी तो उमेददारी हटान तो सकाळी के दनपार के सांजेर के म्हळ्यार एक स्वाम्यान हांगा उद्घोश केलो मारे आमी थोडेची चड करून घेवन आमी स्वाम्याले कृपा आशिर्वादा पात्र जावका म्हणून घेवन ताणें एक प्रयत्न करून घेवन उट्टू लोकांक गांवच्या लोकांक एकत्रित करून घेवन हे राम नाम जप जाले. आज एक संतोष कसन की म्हळ्यार तेन्ना आमी राम नाम जप सांगिले तुम्ही उट्टू लोकांनी केले आमकां एक भय आशिल्ले की वापस आनी ते उच्चारांतू कमीपण येताले की म्हणून श्रीराम जय राम अशें म्हणून किंतु आत्ता मी पूजे बशिलतना ते राम नाम जप ऐकले एक वैकेची म्हळ्यार उच्चारांत कमीपण यानाशी श्रीराम जय जय रामची येवची तशी तुम्ही सर्व लोकांना प्रयत्न दवरिल्लो आसा आनी अशीच मुखार कंटिन्यू जावका. म्हळ्यार आमी येले उद्देश ते आशिल्लो की रामनामाचे उच्चार कसन आसा ते स्पष्ट येवका म्हणल्यार आमगेलो उद्देश आशिल्लो. त्यातून आमी तावळी पळयतना आमी ते सम आयकत आशिल्ले समज जाताच की ना म्हणून किंतु आमी लेखील किंता चडची म्हळ्यार 6 म्हयने दांटून गेले राम नाम जपाचे अभियान जावन घेवन 6 म्हयने दांटून गेले किंतु ते अभ्यास कसन आसा ते अभ्यास चुकिल ना आनी चुकोवचे काही वत नाकाची जाल तितले अशीची निरंतर राम नाम जप स्मरण करत उरा मंगल नाम तुमगेले तोंडातुल्यान येता उरो कित्याक म्हळ्यार कितले हरिनाम संकीर्तन जाता कितले देवाल नाम आमी घेता उरताची तितलेच आमकां पुण्य आसा. देवाल विशयान सांगताना न देव तोषणम वृथा म्हणून सांगिल्लें आसा. देवाक संबंध पाविले खंयचे एक कार्य केल्यारी ते व्यर्थ जायना म्हणून सांगले. बाकीच केलो व्यर्थ जाता. आता इलेक्शन येता उट्टू पार्टीचे राबताची खंयची एक पार्टीक मात्र विजय मेळता अनेक पार्टी मारे इतले हे केले इतले लोकांक पैसे दिले इतलं घर वचून आयले पॅम्पलेट वाचले हे केले ते केले अनेक केले वोट मेळिल्ली इतलेची केले लोटू व्यर्थ जाले म्हणून दिसताले. किंतु देवाल विशयान तशी ना. देवाल विशयान तू कसने तुम्ही करा थोडे करा चड करा मध्यम करा कितले करा केलेली उट्टू कार्याक देव ताका एक ना जाल्यार एक ताका अंश रुपारी फल दिता. त्यातून न देव तोषणम वृथा म्हणून सांगिल्लें आसा. त्यातून अंबरीश महाराजू इतलो व्हड राय जावन असल्यार वैकेची आपल्या देवा कुडाचे कसन एक सम्मार्जन आसा. सम्मार्जन म्हळ्यार क्लीन करचे
कोयर काढची की ना जाल्यार शेणा उद्दा फापुडची की हे उठू कार्य कोण करता आशिल्लो की म्हळ्यार तो अंबरीश महाराजू करता आशिल्लो. पळया तागेलेगी कितले नौकर वर्ग असाचे, कितले की लोक असाचे, आपूसून गेनू हे देवा कुडी क्लीन करून दी रे म्हणून सांगेता. बट अंबरीश महाराजू देवाल कुडी कोणाकच आपुडचे दिनाशिल्लो. देवाल कुडी कसा नसा तोची स्वतः क्लीन करता आशिल्लो म्हणून येता. इतले राय जाल्यार वैकेची देवाल सेवा म्हळ्यार कोयर काढल्यार वैकेची पुण्य आसा म्हणून गेनू अंबरीश महाराजान दाखवून दिले. आमगेलांत कसं करताय की म्हळ्यार कोयर काडच्याक आमी दुसऱ्याक दवरताच ना बाकी हा कोणाक तरी दवरताच, किंतु देवाल कार्याक देवाल कुडीक कसा नसा तो स्वतः क्लीन करता आशिल्लो म्हणून घेन येता. म्हळ्यार एक रायू इतलं कार्य करता म्हळ्यार ताका गोतच पळया देवाल महिम कसाने. देवाले कुडाचे जर सम्मार्जन केल्यार शेणा उद्दा फापुडल्यार कितलेक पुण्य फल मेळता म्हणून घेनो तुम्ही पळया. आजकाल ते शेणा उद्दा फापुडचे ना जाल्यार कोयर काडचे आज उठो इलेक्ट्रिकल आयले, ऑटोमॅटिकली रोबोट वता, नवनवीन आयले, मस्त सम्मार्जनानी करचे आयले. पुण्य कोणा वता गोत ना. रोबोटांनी उठो क्लीन केले उठो हे केले रे पुण्य कोणा वता. देवानं सांगका ताचे काय शास्त्रांत बरेल ना, मनुष्यान केलं ना जे मनुष्या तरी मेळना इतलं मात्र सिद्ध. बट इतलेक अंबरीश महाराजानं सर्वही लोकांक दाखवून दिले की देवाल कार्य खंयचे असो, सम्मार्जन करचे असो, कोयर काडचे असो, ताकवैकेची पुण्य फल आसा म्हणून सांगिल असा. त्या निमित्तानं खाली हे नॉर्मल डेजार केल्यार अशी सांगले. आता हे अधिक मासांत कसं की म्हळ्यार अधिकस्य अधिकम फलम म्हणून सांगिल असा. अधिकांत केलील तसले थोडे कार्य केल्यार वेकेची अक्षय फल प्राप्त जाता, मस्त पुण्य फल प्राप्त जाता. तुम सर्व लोकांक शेअर मार्केट गोत असा. शेअर मार्केटांक घाल्यार इतलं मेळता, 10% मेळता, 100% मेळता, बिगी मेळता म्हणून सांगिल असा. ताजेकिंत चड तुमकां नॉर्मल कळचे कितें रे शेअर मार्केटांत इन्वेस्ट केल्यार केलो पण बुडची वैके संभव असा. आत घाल्यार बुडचे तसल संभव असा. आता उठू युद्ध चलता असा, हे ते उठू नमुन्याचे चाल असा. सो तुमकां भय असा. किंतु अधिक मासांतू तुम्ही पुण्य केल्यार बुडचे विषय ना, गॅरंटी बुडचे विषय ना. हांतू जर फल मिळत विना हा बुडचे विषय ना. बुडचे विषय केन्ना जर कुकर्म करचे प्रयत्न केल्यार ना जाल्यार खंयचे तरी आम्ही तसल कार्य केल्यार मात्र तेन्ना आमकां ताजें वायटपण जाता विना हा. सत्कर्म केलं म्हळ्यार ना देवा नामस्मरण केल्यार देवा संप्रीती जाव तसल कार्य केलं म्हळ्यार तंतू खंयचे रितीर आमकां कमी जावचे विषय येवना. एक चड जावका आणि चड म्हळ्यार कितले अधिक जावका विना हा खंयचे रितीर कमी जावचे तसले संदर्भ ना. म्हळ्यार शेअर मार्केटांत कोण घाले इन्वेस्ट केले तांकां गोत असा शेअर मार्केट रिटर्न कशी दिता म्हणून. ताजेकिंत चड बर रिटर्न दिवचे तसल खंयचे आसा म्हळ्यार ते आमगेले अधिक मास म्हळ्यार हांतू इन्वेस्ट करका तुमगेले टाइम आम्ही. आणि ते कशी संडे ना, शनिवार दिवस ना, दनपार 3 घंटे पर्यंत मात्र, तदनंतर ना. किंतु हे तशी नाही, 24 तास घाल गेनो. इवन 24 तास नाही, 30 दिवस नाही, 1 दिवस केल्यार वैकेची कितले की पुण्य असा. शेअर मार्केटात तशी नाही. आज घाल म्हळ्यार फाल्या दिवस दिवला पळयत बसका, चढले की देवले की कसाने स्ट्रॅटेजी करका. आक स्ट्रॅटेजी करका म्हूण ना. आयलो देवाले दर्शन घेतले, थोडे वेळ बसलो, थोडे नामसंकीर्तन केले, खंय तरी व्हॉलंटियर्स काम कसाने असल्यार कोयर काढले की कसकी एक केले, इतले केल्यार वैके पुरो. देवाल हांतू आमगेल नोंद जाता हो व्यक्ती हांग घेवन गेनो हे करता आशिल्लो, हाके हे फल हांव दिव का मुखारी म्हणून गेनो तो तागेले चाल करता स्क्रिप्ट बरोवचेक. सो त्या निमित्तानं जाले तितले गोंगोळी लोकांनी एकत्रित येवन घेवन मल्लेर मठाचे वैभव वाडका 360 वर्ष तुलेन चोलून घेवन आयले हे परंपरा. मुखाविल दिवसांतू हांगा भजन सेवा घडील निमित्तानं मूल बिंबांतू विशेष कला सानिध्य अभिवृद्धी जावका ते तुमगेल हातांत आसा. जर तुमगेले इष्ट परिपूर्ण जावका जाल्यार तुम्ही देवाल एक प्रार्थना करताच. देवाल एक प्रार्थना केलं म्हळ्यार देवाक विषय पावका. देवाक विषय पावका जाल्यार देवाल सानिध्य ते मूर्तीन तू तागेल सानिध्य उरका.
ಮೂರ್ತಿನ್ देवाल सानिध्य उरका जलेरी ताका मी तशी आपे तुरका तशी आपे तुरका जलेरी अशी अधिक मासांतू भजन करत उरका आणि अशी भजन जावका जलेरी गोंगोळी लोकांना हांगा येता उरका. सो इतले कार्य जाल्यार मात्र तुमगेली इष्टार्थ सिद्धी जाता. खाली डायरेक्ट आयल्यार जायना. कित्याक की म्हळ्यार यद्रा कोणे तरी असल्यार मात्र तो आयकुचेक जाता. तुम्ही उठू देवाला एक सांगचे, देवाला एक सांगका जाल्यार त्या मूलबिंबान तू देवू ना तर तुमगेले इष्टार्थ ताका पावना. ते पावना जाल्यार ते बेगी फल मेळना आणि तुम्ही सांगत उरता आम्ही इतले वेळ तुला प्रार्थना करता जाता ना म्हळ्यार तो असं की ना म्हणून कोणा गोतू, असं की ना म्हणून कोणा गोतू कशी कळता. कळत कशी की म्हळ्यार तुम्ही जर अशी भजन करत उरले आणि तुमगेले इष्टार्थ बिगी बिगी फलित जाता गेले. फाल्यां एकलो कोणे तरी सांगता मला व्यंकटरमणान पावल रे, म्हाका कसकी एक कष्ट आशिल्ले देवान येवन घेवन म्हाका त्या संदर्भारी कष्ट आशिल्ले देवान पावलो. अशी 4 लोकांनी सांगलो कुडेन तुमका एक विश्वास आयले हा मागेल कार्य जाता आसा. मागेल कार्य जाता आसा म्हळ्यार आमगेल देव हे मूर्तीन तू सानिध्य तागेल आसा म्हणून घेवन सिद्ध जाता. त्या निमित्तानं केन्नाही तुम्ही मूलबिंबांतू विशेष कला सानिध्य अभिवृद्धी जावचेक सर्वही गांवच्या लोकांना प्रयत्न करका. म्हळ्यार कितले कितले देवाल वास जाता तशी तशी आमगेल अभिवृद्धी जायत वता. त्या निमित्तानं हे एक अखंड भजनाचे कार्यक्रम तुम्ही गांतून घेतिले हे यथा योग्य आसा. आणि आता तुम्ही जबाबदारी घेतले आरंभ जाले आता निरंतर जाऊन घेणू 1 महिन्यापर्यंत जाऊचे तशी तुम्ही सर्व लोकांना प्रयत्न करका. कडे मुकाविले आणि श्रावण मासांतू आणि भजना सप्ताह येता आणि मुकाविला आणि 6 वर्षानंतर हांगा भजना सप्ताह आरंभ जाऊन घेणू 100 वर्षाचे कार्यक्रम जाता. सो असले मस्तीतले मुकाविल दिवसांतू कार्यक्रम असा म्हळे. आणि आताच्या अध्यक्षान सांगिल प्रमाणे प्रतिवर्ष स्वाम्यानं हांगा येवका म्हणून सांगले. बट हावसूल अनेक गुण असा तानी एक गुण मात्र सांगले चरडान रडलो कुडेन हावसून दिवचे. केलो पंता चरड रडता हट करता केलो पंत हावसू दिना सेकंड टाइम केन्ना तरी दिता त्यांना दिव का म्हणना. केलो पंत ती रिजेक्ट करचे बायका हक्क असं म्हळे कित्याक म्हळ्यार हावस न्ही बट आमगेल तसल कसन मन ना म्हळे. बट आम्ही सांगचे तात्पर्य कसन की म्हळ्यार एक तिथी 1 मासांतू 3 कडे लोकांना पेल्यारी स्वाम्यान खंय वचका म्हणून कळना. सागरही असा कोडल मनेकही असा आणि गोंगोळी वैके असा. सो आता सागरकार आणि आता धावून घेण्यात तसंच लास्ट 2 वर्ष थंय दिल्ले आरंभाक गेले चालन करचेक कडेरी कार्यक्रमाक गेले लास्ट इयर आता अनेक वर्ष आले हॅट्रिक जाता तेकून हांगा येऊ का म्हणून तांणी धावून आयले. सो असल तरेचे एक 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 संदर्भ घेऊन घेनो स्वाम्याले घेताची त्यांना आमक कसन कर काम कळना. त्यांना आमक एक दिसता न्यूट्रल उरका परत गाळीन तुरलेर कोणाक टेन्शन ना. बट अशी जायना म्हळ्यार बट पळोवे संदर्भ कशी येता कितें येता आमी पळोवन घेवन सांगता. म्हळ्यार अवकाश मेळ्ळ्यार आम्ही मुद्दाम हांगाई येवच्याक प्रयत्न करताची. बट आयच्या दिवसाक निश्चय रुपार सांगचेक जायना. बट जर अवकाश मेळ्ळ्यार मुद्दाम रथोत्सवाक येवच्याक आम्ही प्रयत्न करताची. बाकी कडे वैके आसा तांणी वैके हे करता आसाच त्या संदर्भारी देव कशी प्रेरण करता रामदेव वीर विठ्ठल त्याप्रमाणे आम्ही हे करताची. तन्निमित्तानं स्वाम्याक गोंगोळी हाजेरी मोग ना म्हणून तुम्ही लेख नाकाची. बट आम तितलेच हे आसा कित्याक की म्हळ्यार 2 स्वाम्याक संबंध पाविल तसल गांव आमकां. सो असले भाग्य ते आमकां मात्र मेळिल्लें आसा. 2 स्वामे एक गांवचे जावन घेनू ते दोन्ही स्वाम्याल शिष्य जावचे तसल भाग्य ते आमकां मात्र हांगा मेळिल्लें आसा. सो त्या निमित्तानं आमी ते आमगेल परम भाग्य की आमगेल गुरु आणि परम गुरु लागी लागी अशी नाही की एक खंचकी परंपरे एक स्वामे हे गांवचे अनेक स्वामे त्या गांवचे अशी नाही. गुरु परम गुरु आणि आम्ही आता प्रशिष्य परम गुरुला आम्ही प्रशिष्य. सो त्या निमित्तान लागीचे आमके एक संबंध असा. त्या निमित्तान आम्ही मुद्दाम प्रयत्न करताची कशी जाता पळोवे. थोडे तिथी तरी बदल असले कसं नाही करत आशिल्ले. तिथी वैके एक सप्तमी सप्तमी आणि कसा अष्टमी
सो चुकोच एक भारी कष्ट जाता ना एक पक्ष तरी चेंज झालाय तुमगेल कृष्ण पक्ष ना हंगा शुक्ल पक्ष तरी कसं नाही करेत तशिले तरीही आम्ही प्रयत्न करता मुळे तुमगेल तुम्ही विनंती दवरील असा मुकाल दिवसा कशी जाता पळोवन आम्ही सांगताची आयच्या दिवसाक मुकाविले प्रयाण घेवच्याशिल निमित्तानं बँगलोर पर्यंत आमका क्लप्त समयाचेरी थंय पावच आसा आणि ह्या संदर्भार आईल तसल सर्वही समाज बांधव मुकाविल दिवसांतू अशी एकत्रित होऊन गेनू भजनाचे खंयच्याय रीतीरी कमीपण यानशीची सर्व लोकांना हे एक भजनाच कार्यक्रम 1 महिन्याचे कार्यक्रम बरे रीतीर घडले कीर्ती तुम्ही देवाल सन्निधानात हाडची तशी सर्व लोकांना प्रयत्न कर का म्हणून ह्या संदर्भारी सांगत आईल तसल समाज बांधवाले जीवनांतू त्यांनी करत असेल उद्योग व्यवसायांतू तांगेल घराणेंतू आढळित मंडळी तांगेल वैयक्तिक जीवनांतू तशी मल्लेर मठाचे प्रांगणांतू तशी वैदिक वृंद तांगेल जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेल आशीर्वाद परभाषणाच्या मी मंगल घडिताची श्रीकृष्णार्पणमस्तु.